थँक्यू सो मच योगेश. तर बघा आपण पाहतो या बिग पॅट सामना तुम्हाला पाहायला भेटेल. सेकंड राऊंडचा सेकंड सामना तुम्हाला पाहायला भेटेल जे हनुमान जोबेली विपक्ष श्री गणेश खोणी यांच्यामध्ये. कारण आपण पाहायला गेलं तर मागचे सामने दोन्ही संघाने अप्रतिमरित्या जिंकले होते. तर एका बाजूला करंदीचा संघ पाहायला भेटेल तर दुसऱ्या बाजूला तुम्हाला पाहायला भेटेल बिभीषण अरुण डोंगरेचा संघ तुम्हाला पाहायला भेटेल. तर गेम प्ले होते. पहिला चेंडू गोलंदाज सज्ज सायकलमध्ये करून दिलाय. पहिला चेंडू लॉक केला जातोय. मिस्टरमिंग शॉट आहे. फलंदाज बाद बिग विकेट करून दिले राष्ट्रीय पदवीन. तर बघा आपण पाहतो या बिग विकेट अतिशय मोठा फलंदाज बाद झाला करून दिला ऍज कॅप्टन ऑफ टीम जोबेली. कारण संघाचा संगणक तुम्ही पाहू शकता पहिला चेंडूवरती मैदानाच्या बाहेर येताना तर करून दिलेलं मात्र अप्रतिम शार्प सिलेक्शन केलं होता. मग थोडीशी ताकद या पटक्यामध्ये कमी पाहायला भेटली आणि पहिला धक्का लागला गेला आहे जोबेली संघाला. जे हनुमान जोबेली संघाला पहिला धक्का डोळे बाद झाले. तर येणारा फलंदाज तुम्ही पाहू शकता सलामी जरी आपण पाहिली होती करण आणि विवेक. तर वन डाऊनचा फलंदाज यावेळेस अजय पाहायला भेटेल. अजय दिले सायकल मध्ये आपण पाहतो अजय दिले गोलंदाज मार्क मध्ये गोलंदाज हर्षद टोंबरे राऊंड ओव्हर द विकेट. यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न अप्रतिम फटका चेंडू सीमा मारत पहिला बंदोबस्त चौका. बाबूराव आता करण धावांच्यानंतर पहिल्या चेंडूवरती मात्र 4 धाब्याने अकाउंट ओपन केला आहे संघाचा आणि स्वतःचा धावांचा श्री गणेश केला जातो. 4 धाब्याना संघाची धावसंख्या आपण पाहतोय या 4 धाबा फलकावरती. सायकल मध्ये फलंदाज आपण पाहतोय अजय तुले एक मोठा फलंदाज. तर बघा आपण पाहतो या स्मॉल पॅकेट डायनामाइट असा फलंदाज तुम्ही पाहू शकता. कारण जरी मूर्ती लहान असली तरी कीर्ती महान आहे. कारण मोठे फटके दाखवतो. अजून एक मोठा फटका केला जातोय कबर क्षेत्रामध्ये लॉंगऑफ क्षेत्रामध्ये चेंडू जातोय. लॉंगॉनचा खेळाडू लॉंगॉनमध्ये जाऊन चेंडूची फील्ड करेल चेंडू उचलेल फेकेल तोपर्यंत 2 धावा रोखू शकत नाहीये. गुड रनिंग बिटवीन द विकेट. क्षेत्रक्षक तुम्ही पाहिला लॉंगॉनचा दिनेश टोंबरे याच आपण पाहतोय लॉंगॉन मधून लॉंगऑफ मध्ये गेले चेंडूला उचलला आणि फेकला तोपर्यंत 2 धावा रोखू शकत नाहीये. संघाची धावसंख्या 2 ने पुढे सरकताना आपण पाहतोय. पहिल्या पावरप्लेच्या षटकामध्ये तब्बल 6 धावा. 4 षटकांचा सामना त्याच्यामध्ये पहिला एकच पॉवर प्ले असेल. या षटकामध्ये 4 षटकामध्ये तब्बल एकच पॉवर प्ले असेल. रिबादचा पवित्र घेण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र फलंदाज बाद बिग विकेट अजय दिले बॅक टू द पवेलियन. हॅलो. तर बघा आपण पाहतोय तर यावेळेस फलंदाज बाद झाले. रिबादचा पवित्र घेण्याचा प्रयत्न होता मात्र शॉर्ट सिलेक्शन रिबादच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न होता मात्र आउटसाइड सीट लागली. फलंदाज बाद झाला अजय दिले बॅक टू द पवेलियन. विकेट साठी 1000 रुपयाचा कॅश प्राइस विजय टोंबरे यांच्याकडनं. हा चेंडू मात्र यावेळेस सोबत चेंडूचा वापर केला होता. चेंडू पडल्यानंतर थोडासा टर्न होताना आपण पाहतोय थोडंसं आतमध्ये येताना पाहतोय. निर्धाव चेंडूची सांगता या गोलंदाज हर्षद टोंबरेनं अप्रतिम सुरुवात केली आपल्या संघासाठी. गोलंदाज मार्क होती आपण पाहतोय या करण दिलेला बाद केला. त्याच्यानंतर आपण पाहायला गेला तर अजय देवे सारखा फलंदाज सुद्धा बाद केला. ओव्हर द विकेट. हा चेंडू पुन्हा एकदा तोच रिप्ले पाहायला भेटतोय. पूर्णपणे बीट केला जातोय फलंदाजाला आणि आपल्या षटकामध्ये पाबरपीच्या पहिल्या षटकामध्ये कशा प्रकारे गोलंदाजी करावी याचं उत्तम बयान दिलं मैदानावरती हर्षद टोंबरेनं. संघाची धावसंख्या पहिल्या पाबरपीमध्ये
फक्त आणि फक्त 6 धावा. तर बघा आपण पाहतो यावेळेस पहिल्या पॉवर प्लेचा षटक संपन्न झाला आणि पहिल्या पॉवर प्ले मध्ये अप्रतिम गोलंदाजी दाखवली आहे. गोलंदाज हर्षद टोंबरेना संघाची धावसंख्या हनुमान जोवेली संघाची धावसंख्या फक्त 6 धावा. दोन मोठे फलंदाज बाद झाले आहेत, करण दिले आणि अजय दिले. दोन मोठे फलंदाज बाद झाले. इथनं मात्र जिम्मेदारी असेल तर सलामीला गेले फलंदाज आपण पाहतोय विवेक गायकवाड. आपण पाहतोय विवेक गायकवाड एक मोठा विस्फोटक फलंदाज आहे. या फलंदाजामध्ये माझी क्षमता आहे मोठे फटके मारण्याची. कारण आपण पाहिलं होतं या हंगामामध्ये जोवेलीच्या स्वतःच्या टुर्नामेंट मध्ये खेळताना वाढदिवसाच्या दिवशी मी या खेळाडूला पाहिलं होता. अप्रतिम खेळ केला होता आपल्या संघासाठी. तोच आपण पाहतोय सायकलमध्ये फलंदाज विवेक गायकवाड. तर नाश्तेमध्ये फलंदाज आपण पाहतोय विशाल. तर गोलंदाजी मार्फत गोलंदाज अरुण टोंबरे राईट आर्म ओव्हर द विकेट. चेंडू पहिला चेंडू बिलकावून दिला. अप्रतिम फटका, डोळ्यांचा पानं पेणारा फटका, चेंडू सीमा पार, दणदणीत चौकार. आम्ही आपलं नक्कीच टायमिंग करायचं डीजे. तर अरुण टोंबरेचं हॅट्रिक संपादन केली तर विजय टोंबरे यांच्याकडून 1000 रुपये कॅश प्राइज दिली जाईल. तर पहिल्या चेंडूवरती चौकार दाखवला आहे. आपण पाहतोय विवेक गायकवाडनं वर्णन केलं त्या फलंदाजाचा अफलातून फलंदाज आहे ओव्हर द विकेट. हा चेंडू पुन्हा एकदा कबल क्षेत्रामध्ये चेंडूला पिटकावून दिला आहे. तोपर्यंत क्षेत्ररक्षक पोहोचेल, चेंडू सीमा पार, अजून एक चौकार. क्या बात आहे. बघा आपण पाहतोय विवेक गायकवाड मात्र आपल्या नावाचा परिचय दिला मैदानावरती, आपली ओळख पटवून दिली आहे. विवेक गायकवाड मात्र बॅटचा पेस ओपन केला मैदानावरती आणि बॅक टू बॅक 2 चौकार दाखवल्या आहेत. संघाची धावसंख्या या 4 धावांनी पुढे सरकताना आपण पाहतोय धाबलकावरती धावा 14 धावा धाबलकावरती लागले गेला. षटक क्रमांक अरुण टोंबरेचा दुसरा मार्ग साधताना अजून मोठा फटका सीन समोर खेळतोय, चेंडू सीमा पार, 1 बॉल सोमरब 4 धावेसाठी. यस प्रेक्षकांचा इशारा येतो 6 धावा. तर बघा आपण पाहतो यावेळेस मात्र अफलातून फलंदाजी मॅग्निफिसंट स्ट्रोक पाहायला भेटतात मैदानावरती. आपण पाहतोय विवेक गायकवाडच्या माध्यमातून ट्रेमेंडस बॅटिंग परफॉर्मन्स, व्हॉट स्टार्ट ऑफ फर्स्ट इनिंग करणं आपण पाहतोय. पहिल्या सत्राचा खेळ थोडंसं पहिल्या ओव्हरमध्ये खराब झाला होता, मात्र या दुसऱ्या षटकामध्ये पूर्णपणे सामन्याचं चित्र बदललं मैदानावरती. विवेक गायकवाडनं इथनं मात्र पूर्णपणे जिम्मेदारी स्वीकारली मैदानावरती. करण दिले बाद झाला, अजय दिले बाद झाला. याच्यानंतर आपण पाहिलं गेलं तर पूर्णपणे हावी झालाय अरुण टोंबरेवरती हा फलंदाज विवेक गायकवाड. 3 मोठे फटके दाखवले आहेत, 2 चौकार दाखवले आहेत पॉइंटच्या दिशेला आणि 1 षटकार दाखवला आहे लॉंगऑफच्या दिशेला. लॉंगऑनच्या दिशेला निश्चित आपण पाहतोय अप्रतिम फलंदाजी संघाची धावसंख्या या षटकाराने मात्र पुढे सरकते खूप वेगाने. आपण पाहतोय 20 धावा धाबलकावरती लागले गेले आहेत. आपण पाहतो षटक क्रमांक दुसरा मार्ग साधना खूप मोठा सामना तुम्ही पाहताय मैदानावरती. एका बाजूला हनुमान जोवेली संघ, तर दुसऱ्या बाजूला तुम्ही पाहतात श्री गणेश कोणी संघ. दोन्ही संघ तुल्यवान संघ तुम्हाला पाहायला भेटेल आणि या दोन्ही संघामध्ये निश्चितच बिग फाईट सामना तुम्हाला पाहायला भेटेल. पुन्हा एकदा गोलंदाज हा पेलेस मात्र राऊंड द विकेटचा मार्ग करतोय गोलंदाज अरुण टोंबरे. चेंडूमध्ये फटका, चेंडू सीमा पार जातोय सरस स्टँडमध्ये. माझ्यापेक्षा
अक्षय भारी नाचून दाखवायचं. दांगडीचं क्या बात आहे. अप्रतिम फलंदाज आहे. मॅग्निफिसंट शॉट. कारण जेवढं कौतुक करावं तेवढं कमी फलंदाजाचा. अरे पहिल्या षटकामध्ये फक्त 6 धावा होत्या आणि जशी स्ट्राईक मिळाली तसं महत्वपूर्णपणे अभिगुणाचं काम करतो मैदानावरती विवेक गायकवाड. कारण मी वर्णन केले होते या फलंदाजाचा स्वतःच्या होम ग्राउंडवरती खेळताना जोविलीच्या मैदानावरती. मात्र या फलंदाजानं बर्थडेच्या दिवशी नक्कीच अफलातून फलंदाजी केली होती. तोच फॉर्म मात्र कायम ठेवताना आपण पाहतोय विवेक गायकवाडला. तब्बल 4 चेंडूमध्ये 20 धावांवरती खेळताना आपण पाहतोय विवेक गायकवाडला. पूर्णपणे यावेळेस मात्र प्रेक्षकांची मन जिंकली आहेत या फलंदाज विवेक गायकवाडला. राऊंड विकेट. अजून एक मोठा फटका स्क्रीन समोर खेळतोय. चेंडू सीमा पार. षटकार. तुझा मायावा भरोसा थँक्यू डीजा. हेच आपण पाहतोय सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का. हेच आपण अप्रतिम संगीत डीजे मास्टरच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा षटकार दाखवला फलंदाज विवेक गायकवाडला. पूर्णपणे मात्र सामना यावेळेस मजबूत स्थिती आहे. थोडा फटका केल्याचा प्रयत्न पुन्हा एकदा लांब क्षेत्रामध्ये क्षेत्रक्षकाच्या आवाजाच्या बाहेर. 4 धावा. तर ड्रिंक्स ब्रेक मैदानावरती जातोय. 2 षटकांचा खेळ समाप्त झालाय आणि आपण पाहतोय धाबलकवरती धावा लागले गेले आहेत. एकंदरीत पहिल्या षटकामध्ये तब्बल हरीश विचार केला तर फक्त 6 धावा होत्या आणि 2 गडी बाद झाले होते. अजय दिले आणि करण दिले. त्याच्यानंतर मात्र जशी स्ट्राईक मिळाली या फलंदाज विवेक गायकवाडला तसे मात्र 606 चेंडू या फलंदाजाने खेळून काढले आणि 606 चेंडूवरती सर्वात सगळ्यात मोठे फटके पाहायला भेटतात. पहिल्या चेंडूवरती चौकार, दुसऱ्या चेंडूवरती चौकार, तिसऱ्या चेंडूवरती षटकार, चौथ्या चेंडूवरती षटकार आणि 5व्या चेंडूवरती षटकार. 6व्या चेंडूवरती मात्र चौकार पाहायला भेटला आणि या षटकामध्ये तब्बल धावा खर्च केल्यात. गोलंदाज 30 धावा. खूप मागणी गोलंदाजी डीजा. क्या बात आहे. डीजे मास्टरच्या माध्यमातून अप्रतिम संगीत. आता मात्र आमचे डीजे मास्टर पूर्णपणे लय मध्ये आले आहेत आणि सामना सुद्धा तितकाच लय मध्ये आपण पाहतोय. सामना तितकाच महत्वाचा, सामना तितकाच मोठा आपण पाहतोय. अशोक पटेल या सर्वांचे भागमान झाले आमच्या मंचावरती. या आपण व्यासपीठावरती स्थानपन्न पहा. या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं सहर्ष स्वागत आहे. मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. या आपण व्यासपीठावरती आणि स्थानपन्न पहा. तर पुन्हा एकदा गोलंदाज मार्गमध्ये गोलंदाज अक्षय जाधव. पहिला चेंडू अक्षयचा आपण पाहतोय. या वाईड यॉर्करचा वापर केला मात्र पंचांचा कोणत्या प्रकारचा इशारा नाही आहे. निर्धाव चेंडूची सांगता हरीश आपण पाहिला 7 चेंडूचा सामना केला फलंदाज विवेक गायकवाडला आणि 7 चेंडूमध्ये तब्बल वैयक्तिक 30 धावा कुठल्या अरुण टोंबरेच्या गोलंदाजीवरती. इथनं मात्र कोणते फलंदाज किती धावा बनवतील मैदानावरती यावेळेस मात्र मोठा फटका घेण्याचा प्रयत्न होता. क्षेत्रक्षक वेगाने चेंडूवरती आलाय तोपर्यंत फक्त सिंगल मिळाल. तिथं मात्र विचार केला तर जास्तीत जास्त स्ट्राईक घेण्याचा प्रयत्न विवेक गायकवाड मैदानावरती करेल. तर मायकल भाई यांच्याकडनं जर विकेट हॅट्रिक घेतली तर निश्चितच 500 रुपयाचा कॅश प्राइज दिली जाईल. तर बघा आपण पाहतोय सामना पूर्णपणे लय मध्ये आहे. आपण पाहतोय या बिग पॉइंट सामना दोन्ही संघ तुल्यबान संघ पाहायला भेटतात आणि दोन्ही संघामध्ये पूर्णपणे एक मेंटूची पराकाष्ठा. पूर्णपणे या दोन संघाचे अस्तित्व मात्र पणाला लागतील या सामन्यासाठी. कारण संघाची धावसंख्या इकडे पुरेसे 37 धाबा धाबलकावरती. गोलंदाज पुन्हा एकदा सर्च अक्षय
हा चेंडू मोठा फटका केला जातो मिड विकेटच्या डोक्याबरोबर जातोय का पाहायचा पाहता पाहता चेंडू सीमा पार बघा आपण पाहतो पूर्णपणे या फलंदाजांना प्रेक्षकांची मन जिंकली आहेत कारण या फलंदाजाचं वर्णन केलं होता एक विस्फोटक आणि घातक फलंदाज आहे त्याने मात्र आपला बॅटचा पेस पूर्णपणे ओपन केला आहे आणि आता मात्र 7व्या चेंडूचा सामना करताना अद्याप एकदा एक आणि सिंगल आणि डबल काढलेली या सर्व चेंडू केलेला आहे 7 चेंडूमध्ये 7 मोठे फटके पाहायला मिळतात विचार केला तर या 7 मोठ्या फटक्यामध्ये तब्बल 3 षटकार आणि तब्बल आपण पाहतो या 4 चौकारांचा समावेश आहे या संघाची धावसंख्या 4 पुढे सरकताना 41 डबल कबरते ओव्हर द विकेट हा चेंडू मात्र लक्ष फॅक्टर आले कीपर बीट चेंडू लास्ट शॉट झोन मध्ये फरार चौकार बराबर पाहते अरे दुकान मुझे पहचाना कहां से आया मेरे डॉन बराबर पाहते या सामन्यामध्ये पूर्णपणे पकड निर्माण केली पूर्णपणे विचार केला तर डॉन आपण पाहतोय तो म्हणजेच फलंदाज विवेक गायकवाड 8 चेंडू केलाय 8च्या 8 चेंडू मध्ये सर्व मोठे फटके ओव्हर विकेट हा चेंडू अजून एक मोठा खेळता केल्याचा प्रयत्न फलंदाज बाद होण्याची शक्यता यावेळेस मात्र विवेक गायकवाडला थोडस ताकदीचा वापर कमी केला आणि फलंदाज बाद बिग विकेट क्षेत्ररक्षक बेगाने चेंडू त्याला खराब क्षेत्ररक्षण अजून एक चौकार मारला भेटतोय चुकीचं क्षेत्ररक्षण डबल कवरती धाबा लागले गेले त्या चौकाराच्या मदतीने आपण पाहतो 49 धाबा तर 3 षटकांचा खेळ समाप्त झाला 49 धावा धाबेकरती लागले गेले आहेत कारण आपण पाहिले गेले तर गोलंदाज हर्षद टोमरेने षटक पिकले होता आपल्या षटकामध्ये फक्त 6 धाबा खर्च केल्या होत्या आणि 2 महत्त्वाचे फलंदाज बाद केले होते त्याच्यानंतर मात्र शायकीमध्ये फलंदाज आपण पाहिला विवेक गायकवाडला आणि सर्वोच्च चेंडू विवेक गायकवाड केला होता आणि त्या दत्ता टोमरेच्या अरुण टोमरेच्या गोलंदाजीमध्ये त्याने तब्बल 30 धाबा कुठल्या आणि या 3ऱ्या षटकामध्ये आपण पाहतोय अक्षय जाधवच्या गोलंदाजीवरती तब्बल 13 धाबा पाहायला भेटल्या तर येणाऱ्या काळामध्ये शेवटचा षटक असेल शेवटच्या षटकामध्ये किती धाबा बनवेल मैदानावरती आज हनुमान जोविली संघ आणि किती धाबांचा टार्गेट सेट कराल या कोणी संघासमोर कारण कोणी संघामध्ये सुद्धा विस्फोटक फलंदाज आहेत आपण मागचा सामना त्यांचा पाहिला होता या विभागातील एक दादा संघ आहे कोणी संघ या हंगामामध्ये बरेचसे फायनल बरेचसे मात्र फर्स्ट नंबर नक्कीच आपण पाहायला भेटत आहेत कारण चॅम्पियन संघ आपण बरेचसे पाहिला आहे कोणी संघाला तर या मध्ये पुन्हा एकदा शेवटचे षटक गोलंदाज आपण पाहतोय किरण म्हात्रे ओव्हर द विकेट हा चेंडू मोठा फटका केल्याचा प्रयत्न टॉपवर लागतोय यावेळेस मात्र कॉटन बॉलची संधी फलंदाज बाद अजून एक धक्का जोविली क्रिकेट टीमला बघा आपण पाहतो यावेळेस विचार केला तर अजून एक फलंदाज बाद झाला आहे या स्पर्धेचा विचार केला तर अप्रतिम स्पर्धा तुम्ही पाहतात पहिला दिवस आजच्या स्पर्धेचा आणि या स्पर्धेमध्ये आपण पाहतो तब्बल 32 संघांना प्रवेश दिला आहे 32 संघांपैकी 352 खेळाडू तुम्हाला पाहायला भेटेल 352 खेळाडूंपैकी येणारा मात्र एक कोणता फलंदाज असेल त्याला स्वप्नातील बाईक ऍक्टिव्हा पोर्च मिळेल
ओव्हर द विकेट. हा चेंडू मात्र स्लोवर चेंडू फेकला होता. गती परिवर्तन चेंज ऑफ पेस पाहायला भेटला होता. एक धाव कंप्लीट केली जाते. दुसरीचा प्रयत्न केला जातोय. दुसरी धाव मात्र पूर्ण केली जाते. गुड रनिंग बिटवीन द विकेट. संघाची धाव संख्या 2 ने पुढे सरकताना आपण पाहतोय. 51 धाबा 50 कंप्लीट झाले. मात्र याची अनुमान जोबेली संघाची येणारे चेंडू शिल्लक असलेल्या षटकातील आपण पाहतोय. 4 चेंडू शिल्लक आणि या 4 चेंडू मध्ये किती धाबा बनेल मैदानावरती याचे अनुमान जोबेली संघ. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज. किरण मात्र हा चेंडू मात्र फक्त दिशा दिली जाते. कट केला चेंडूला. मात्र आपले 2 शतक वेगाने चेंडूवरती जात आहे. तोपर्यंत आउटफील्ड पास आहे. चेंडू सीमा पार. कारण पूर्णपणे ग्राउंड आपल्याला प्लेन पाहायला भेटतोय. कुठेही मात्र यावेळेस ग्राउंडवरती खड्डे पाहायला मिळत नाही. पूर्णपणे रोलर प्लेयर मध्ये यावेळेस आउटफील्ड पूर्णपणे फास्ट पाहायला भेटतोय. चौकार पाहायला भेटलाय पुन्हा एकदा फलंदाजच्या बॅटमधनं आणि चौकारून संघाची धावसंख्या वेगाने पुढे सरकताना आपण पाहतोय. तब्बल 55 धाबा. तर येणारे 3 चेंडू असतील. 3 चेंडू मध्ये मोठे फटके पाहायला मिळतील का या फलंदाजाकडनं. ओव्हर द विकेट. हा चेंडू पुन्हा एकदा दिशा दिली जाते. यावेळेस मात्र बिभीषण फेकी करतोय. फलंदाज यावेळेस मात्र धावची स्वरूपाने बाद. अजून एक धक्का जोबेली क्रिकेट टीमला. बघा आपण पाहतोय फलंदाज बाद झालाय. धावची स्वरूपानं विशाल बाद झालाय. विशालने एक चौकार दाखवला मैदानावरती आणि संघाची धावसंख्या आपण पाहतोय 55 धाबा स्थगित पाहायला भेटत आहेत. येणाऱ्या काळामध्ये फायटिंग स्कोर तुम्हाला पाहायला भेटत आहे. कारण 4 षटकांच्या सामन्यामध्ये पूर्णपणे मध्ये 55 धाबा बलकवरती लागले गेले आहेत. या खेळपट्टीचा विचार केला आहे तर येणाऱ्या काळामध्ये फलंदाजासाठी मात्र पूर्णपणे आगे होणारी खेळपट्टी आहे. आतापर्यंत आपण पाहिलं पहिला सामना झाला होता. आपण पहिल्या सामन्यामध्ये सकाळच्या सत्रामध्ये 63 धाबा पाहिल्या होत्या. 70 धाबा पाहिल्या होत्या. त्याच्यानंतर आपण पाहायला गेले तर 58-59 धाबा पाहिल्या होत्या. तर येणाऱ्या काळामध्ये फलंदाजासाठी पूर्णपणे आगे होणारी खेळपट्टी. ओव्हर द विकेट. हा चेंडू मात्र पुन्हा एकदा स्लोवर चेंडू फेकला जातो. गती परिवर्तन चेंज ऑफ पेस बघा डिरेक्ट दाखवतोय गोलंदाज किरण मात्र आणि यावेळेस मात्र सलगचा 5वा चेंडू निजा फेकला जातोय. येणारा 1 चेंडू शिल्लक आणि येणारे 1 चेंडूवरती हा फलंदाज षटकार ठोकेल की चौकार ठोकेल. 2 धाबा वसूल करेल की 1 धाव वसूल करेल. या चेंडू निर्धाव फेकेल का गोलंदाज किरण मात्र. ओव्हर द विकेट. हा चेंडू मात्र अशा प्रकारे केल्याचा प्रयत्न होता. 2 शतकच्या वेगाने चेंडू वरती जात आहेत. तोपर्यंत आपण मध्ये 2 धाबा कंप्लीट केले जात आहेत. तिसरीचा प्रयत्न होईल का पाहायचा. 2 धाबांवरती समाधान मानावं लागेल. षटक क्रमांक 4 सुद्धा संपन्न झाला आणि 4 षटकांमध्ये आपण पाहिले गेले तर तब्बल वरती धाबा उभारले गेल्या तब्बल 57 धाबा. तर येणाऱ्या काळामध्ये सामना जिंकण्यासाठी खोनी क्रिकेट टीमला 58 धाब्यांचं आव्हान. तर अप्रतिम संगीत डीजे महाराष्ट्राच्या माध्यमातून साईबाबांचं संगीत तुम्हाला पाहायला भेटेल. कारण आजचा गुरुवारचा दिवस साईबाबांचं संगीत तुम्हाला पाहायला भेटतंय. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज आपण साईबाबांचं संगीत यस निश्चितच डीजे महाराष्ट्राच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचं संगीत सुद्धा आपल्याला पाहायला भेटा. तर येणाऱ्या काळामध्ये 19 फेब्रुवारीला राजांची जयंती मला पाहायला भेटेल. उत्साहाने मोठ्या उत्साहाने ती जयंती साजरी करा आणि आपल्या घराच्या बाहेर नक्की 2 दिवे तरी निदान लावा.
कारण संध्याकाळच्या वेळेनंतर आपल्या घराच्या समोर 2 दिवे कमीत कमी लावा तर माझ्या राजांची जयंती खरीप जयंती पाहायला भेटेल। तर येणाऱ्या काळामध्ये आपण पाहतोय सामना जिंकण्यासाठी येणाऱ्या 4 षटकामध्ये 58 धाब्यांची गरज असेल या कोणी क्रिकेट टीमला। तर या ऐकूया आपण अखेरचं दुसरं सत्र जेव्हा सुरू होईल मायक्रोफोन मध्ये आमंत्रित करतोय रायगड ठाण्याचा बुलंद आवाज योगेश मर्बे यांना। Candy. बार चौकार तयारी घेणे बघा निश्चित सामना खूप पुढे बेदना होतील। हा चेंडू पुन्हा एकदा मोठा फटका शेत प्रेक्षक नाही नो मॅच लँड दोन चेंडू 2 चौकार दाखवले कारण प्रत्येक षटकामध्ये 14.50 च्या सरासरी धावसंख्या बडबाची 58 धावेचे बलमोठा बाणा अशा क्षणाला अशीच फटकेबाजी करणं खूप गरजेचं आणि बिभीषण मातेच्या बॅटमधनं सलग 2 चौकार तुम्ही पाहता। शॉट चेंडू ओकेलाय व्हेरी गुड शॉट स्कोर लेग क्रीजर मध्ये 3रा चौकार बिभीषण माते रन्स अतिशय चांगली फलंदाजी दाखवली। रट्टापणे धावेचं लक्ष आणि सुरुवात खूप दमदार मैदानावरती पाहायला भेटते कारण पावरप्लेच्या पहिल्या षटकामध्ये लगातार 3 चौकार बिभीषण माते दाखवला। हीच फलंदाजी गरज आहे कारण प्रत्येक षटकामध्ये 14.50 ची सरासरी संघाला गाठायची आणि त्या अनुषंगाने एका बाजूने केला बिभीषण माते या फलंदाजानं। हा चेंडू या ठिकाणी मात्र कुठल्याही प्रकारची धाव येत नाही। धावपैकामध्ये धावा तुम्ही पाहता अद्यापर्यंत धावपैकामध्ये लागल्यात एकूण 13 रन्स 14 धावा 13 धावा धावपैकामध्ये लागल्यात निश्चितपणे। तर अद्यापर्यंत आपण पाहतो पॉवर प्लेचं पहिलं षटक
आणि शेवटचा चेंडू असेल कारण 5 चेंडूचा खेळ या ठिकाणी झाला. 5 चेंडूचा खेळ झाला. निश्चितपणे आपण पाहतोय शेवटचा चेंडू असेल धावपैकीमध्ये धाबा आले ते कुंड 13 धाबा. सुरेख कमबॅक केला कारण पॉवर प्ले मध्ये आपण पाहतो 3 चेंडूमध्ये 3 चौकार आल्यानंतर हा चेंडू फ्रंटफुटला जाऊन या ठिकाणी मात्र ऑनसाइड मध्ये शपथ झालं. मात्र यावेळेस अजून एक निर्धाव चेंडू. व्हेरी गुड कमबॅक. गोलंदाजचं कौतुक करेल कारण पॉवर प्ले मध्ये सुरेख गोलंदाजी केली. 3 चौकार आल्यानंतर या गोलंदाजाने कमबॅक केलं कारण करून दिले एका दिवशी नामवंत फलंदाज एक खेळाडू आणि निश्चितपणे त्याने कमबॅक केलं. व्हेरी गुड बॉलिंग. पहिला पॉवर प्लेचा खेळ समाप्त. 13 धावा बकवतील. मराठा छत्रपती शिवराय मराठा छत्रपती शिवराय मराठा छत्रपती शिवराय. प्रणाम त्या मातेला जिने महापुरुष घडविला जिने प्रतिम संघटनेच्या बांसच्या माध्यमातून केलेत अनंत उपकार मापरी म्हणून पाहतो हे दिवस सुखाचे. शिवराज तुम्ही नसता तर आजही जगलो असतो गुलाम जीवन गुलामीचे. छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा. धाब्यामध्ये धाबाला पहिला पॉवर प्ले मध्ये खेळ करताना तब्बल आपण पाहतो 13 समीकरण असेल मैदानावरती. आत्ता मात्र इथनं संघर्ष करावा लागेल. 45 धावेची गरज आहे. 15.00 ची सरासरी आता गाठावी लागेल कोणी क्रिकेट संघाला हा सामना जिंकण्यासाठी. आमचे अजय गायकवाड यांचं सहकार्य शुभागमन झाला तर राहुल पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आपण स्वागत करूया स्पर्धेच्या माध्यमातून. खूप मोठी स्पर्धा स्वर्गीय नितीन दादा वारिंगे स्मृतीचे 2018चा पर्व. तर आमचे संदीप गवळी यांचं देखील शुभागमन होतंय. त्यांचं आपण स्वागत करूया या स्पर्धेच्या माध्यमातून. दरम्यान आपण पाहतो या स्पर्धेचे प्रमुख शिल्पकार मनोदादा वारिंगे यांचं देखील शुभागमन होत आहे. त्यांचं आपण स्पर्धेच्या माध्यमातून स्वागत करूया. सामना दादांच्या माहितीसाठी सेकंड राऊंडचा सेकंड सामना मैदानावरती कोणी संघासमोर 58 धावेचे लक्ष. या ठिकाणी अजून एक निर्धाव चेंडूची सांगता होती. एक निर्धाव चेंडू आता कोणी संघामध्ये दबाव आणेल कारण कोणी संघाला खूप मोठे लक्ष गाठायचं. 58 धावेचं पहिलं मोठं आव्हान असताना कोणी संघानं सुरुवात खूप चांगली केली. बिभीषण मात्रेला शांत करण्याचं काम या गोलंदाजानं केलंय. करण दिलेनं शांत केलं. त्याच्यानंतर आपण गणेश एरमाई गोलंदाज करतो. त्याच्याबरोबर 2 चेंडू फेकल्यात. समीकरण आपण पाहतो इथनं आपण पाहतो संघर्ष करावा लागणार आहे. 15 धावा धाबकामध्ये थोडीशी अलीकडची पडा थोडासा खराब क्षेत्ररक्षण त्याचा फायदा घेतला फलंदाजानं. बिभीषण मात्र 2 धाबा एक पडला. धाबकावरती धाबा स्कोर ऑन बोर्ड 17 रन 17 धाबा धाबकावरती. अप्रतिम स्पर्धा सर्वांच्या भेटीसाठी तुम्ही पाहता. सामना खूप पडा कोणी संघाचे पाठरे सोरे एका बाजूने तर दुसऱ्या बाजूला सुबीर संघाचे पाठरे मैदानावरती. सामना कोण जिंकेल समीकरण मात्र आपण पाहतो. 41 धावेची गरज आहे. हा चेंडू मात्र बिडकावून दिला स्कोर लेखला. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक होतोय. नो मॅन्स लँड देअर. चेंडू 1 बाउन्स इनटू द फॅन्स. अजून एक चौकार. कबड्डी धावा लागले ते 21 समीकरण असेल. आता इथनं 37 धावेची गरज आहे. येणारे समीकरण 37 धावा. येणारे समीकरण अप्रतिम सामना मैदानावरती इथनं 37 धावा बनवायचे. येणाऱ्या चेंडू मध्ये येणारे 14 चेंडू 37 धावा संघर्ष करावा लागतोय श्री गणेश कोणी संघाच्या फलंदाजांना. बिभीषण मात्रेच्या बॅटमधून हा चौथा चौका तुम्ही पाहता. एका बाजूने चांगला खेळ. पहिल्याचा चेंडू फायदा घेऊ शकले नाही. मिड विकेटला चेंडू ढकलून दिला. पहिली धाव कंप्लीट केली आणि या ठिकाणी गरज होती का आणि या ठिकाणी फलंदाज बाद. या ठिकाणी आपण पाहतो फलंदाज बाद. एखाद्या मावल्याचा बुरुजावरून कडेलोट व्हावा असा कडेलोट झाला. या ठिकाणी
बिभीषण मात्र बाद झाले, कारण गरज नव्हती अशा क्षणाला आपण पाहतो ही चूक केली मैदानावरती फलंदाज बिभीषणनं दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न दाखवला आणि तो प्रयत्न कुठेकडे अपयशी ठरला. धापा धावा वेगाने पुढे सरकल्या. 22 धावा समीकरण असेल आता मात्र इथनं 36 धावेची गरज आहे. 13 चेंडू 36 धावा, 13 चेंडू 36 धावेची गरज आहे. येणारा चेंडू एका षटकार सामन्याचं चित्र बदलावेल. दिनेश ठोंबरे नवीन फलंदाज मैदानावरती येतात. हरिचंद्र आणि दिनेश ठोंबरे ही जोडी मैदानावरती. मात्र बघूया दोन्ही फलंदाज खूप ताकदवर आहेत. इथनं कशा प्रकारे खेळ आम्हाला पाहायला भेटणार आहे. दिनेश एक ताकदवर आणि विस्फोटक फलंदाज, त्याची ओळख आहे. हा चेंडू यस अंपायर डिसिजन वाईट, अतिरिक्त धाबा वाढतील. धाबा धाबा एकूण धाबा तुम्ही पाहता स्कोर ऑन बोर्ड 23 जिंकण्यासाठी इथनं 35 धावेची गरज आहे. 13 चेंडू 35 धाबा. बघा दुपारच्या ओढामध्ये सामना रंगला मैदानावरती. तब्बल सेकंड राऊंडचा सेकंड सामना मैदानावरती आहे. हा चेंडू दिनेशसाठी खोलवर होता, दिनेश खेळू शकले नाही. निदाव चेंडू शेवटचे 2 षटक आता मात्र जिंकण्यासाठी तब्बल 35 धावेची गरज. आमच्या व्यासपीठावरती आमचे मान्यवर उपस्थित झालेत. अजय गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. या स्पर्धेचे प्रमुख शिल्पकार मनोज दादा वारिंगे यांना विनंती करतो की आपण आपल्या शिवाचे त्यांचं स्वागत करावं. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. पावली कोलिया लोकांना गो, कोलिया लोकांना, पावली कोलिया. तिकडे 12 चेंडू 35 धावेची गरज आहे. हा चेंडू या ठिकाणी सिंगल येणार. धाबा धाबा 1 ने पुढे सरकेल. धाबा धाबा तुम्ही पाहता एकूण धाबा आल्यात 1 आणि एकूण परत धाबा आल्यात 24 समीकरण असेल आता मात्र 34 धावेची गरज आहे. 11 चेंडू 34 धाबा. गोलंदाज विवेक गायकवाड आपण पाहतो मैदानावरती. हा चेंडू हवेमध्ये क्षेत्ररक्षक जज करतोय. व्हेरी गुड कॅच. इथनं कोणी संघाला अजून एक धक्का. तुझा महिमा मी गातई, तुझेच भेटीसाठी गोवाए, जीव माझा तळमळतय. तुझेच भेटीसाठी गोवाए, जीव माझा तळमळतई.
तर समीकरण 7 चेंडू आणि आता मात्र 33 धावेची गरज आहे. कोणी संघाचे समर्थक थोडे नाराज झाले तर खूप संख्येने मैदानावरती आले म्हणजे त्यांचे निश्चितपणे आपण पाहतो चांगला खेळ केला आणि आपल्या फलंदाजा निश्चितपणे तर तब्बल आपण पाहतो 58 धावेचं लक्ष होतं. अशा क्षणाला तुम्ही पाहता हा संघ तिसऱ्या षटकामध्ये बॅकफुटवरती ढकलला. 7 चेंडूमध्ये आता 33 धावेची गरज आहे. नवीन फलंदाज हा चेंडू मोठ्या फटका मारण्याचा प्रयत्न चेंडू हवेमध्ये जज करतोय. अजून एक फलंदाज बाद शेवटचं षटक कोणी जिंकण्यासाठी कोणी संघाला 33 धावेची गरज आहे. कोणी संघ बघा निश्चितपणे बॅकफुटवरती कुठे आला तर तिसऱ्या षटकामध्ये कोणी संघ बॅकफुटवरती आला तर कोणी संघाला तब्बल 3 विकेट गमावल्या आणि फक्त 2च धावा त्या षटकामध्ये घेतल्या. आणि निश्चितपणे आपण कौतुक करूया या ठिकाणी करण धुले ज्यांना निश्चितपणे चांगला खेळ गोलंदाजी केली. कारण सुरुवातीला खूप चांगली सुरुवात केली होती. कोणी संघाच्या सलामी फलंदाज विभीषण मात्रेनं मात्र दुसऱ्या षटकामध्ये गणेशनं 2 झटके त्या ठिकाणी 1 झटका दिला रनआउटच्या स्वरूपामध्ये आणि तिसऱ्या षटकामध्ये हा संघ पूर्णपणे बॅकफुटवरती आला. आता मात्र सामना पूर्णपणे जोवेली संघाच्या बाजूला आला. कारण 5 चेंडूवरती जरी 5 षटकार आले तरी सामना इथनं जिंकू शकणार नाहीयेत. 5 चेंडू 5 षटकार जरी मारले तरी सामना जिंकू शकणार नाहीयेत कोणी संघ. कारण कोणी संघ आपण पाहतो एक अतिशय मोठा संघ होता मात्र या मॅच मध्ये तो संघ बॅकफुटमध्ये ढकलला गेला. या ठिकाणी लेट कट केलाय. अप्रतिम स्ट्रोक व्हेरी गुड स्ट्रोक मात्र चेंडू सीमारेषा पलीकडे चौकार. जज करतोय अर्षद टोंबरे बॅक टू द पॅव्हिलियन. कोणी संघ पूर्णपणे बॅकफुटवरती दुसऱ्या बाजूला विजयाचा आनंद साजरा करताना जोवेली संघाचे समर्थक. होताना पाहायला मिळेल. एका बाजूला आपण पाहतो जय हनुमान जोवेली संघाच्या बाजूला सामना एकतर्फा होताना. तर चला चिंचोली संगणक यायचा आपण आणि हा चेंडू बिग हिट केला. या ठिकाणी मात्र आकाश टोंबरेच्या बॅट मधून षटकार. आकाश टोंबरेच्या बॅट मध्ये षटकार येते मात्र षटकाराला काही महत्व येत नाहीये. परंतु असं म्हटलं जातं की हरलो तरी चालेल परंतु लढलो कसा याचा समोरच्या संघाला विचार व्हायला हवा आणि त्याच प्रकारे केल आकाश टोंबरेच्या बॅटमधला षटकार. आपण पाहतो षटकाराला मी किंमत येत नाही कारण षटकार सुरुवातीला मारायला हवे होते मात्र आता मात्र आकाश टोंबरेच्या बॅटमध्ये षटकार आला. हा चेंडू आकाशसाठी मात्र या ठिकाणी आपण पाहतो
गोलंदाजाची धावेत या चेंडू निघून गेला सीमारेषा पलीकडे. अजून एक चौकार. गोलंदाज आपण पाहतो शेवटच्या षटकामध्ये गोलंदाज कैशिश आपण पाहतोय. गोलंदाज हा चेंडू फलंदाज बाद आणि ते मात्र जय हनुमान जोवेली संघ सामना जिंकतोय. अभिनंदन करूया जय हनुमान जोवेली संघाचा. तर हारलं कोणी क्रिकेट संघ. तर चला मैदानावरती यायचं. दोन्ही संघ लाईनअप मध्ये करा कारण सेकंड करा. निश्चितपणे आपण पाहतो या स्पर्धेचा नियम एक शिस्तबद्ध स्पर्धा कशी असेल याचं उदाहरण निश्चितपणे मैदानावरती. तर या आपण चिंचोली संघ आपण यायचं व्यासपीठावरती. तसेच जोवेली संघाचे संगणक आपण डायनामिक्ससाठी यायचं. तर या ठिकाणी जोवेली संघ सामना जिंकला आहे मैदानावरती. तर याच दरम्यान बघा आमचे सन्माननीय मंगेशजी देव साहेब एक नगराध्यक्ष निश्चितपणे आपण पाहतोय एक अतिशय चांगले व्यक्तिमत्व आणि त्यांच्या माध्यमातून देखील क्रिकेटची सर्वात मोठी स्पर्धा आम्हाला निश्चितपणे जोवेलीच्या मैदानामध्ये पाहायला भेटली.